मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत। सकाळी 9 च्या बातमीपत्राची सुरुवात एका मोठ्या बातमीनं। C60 कमांडोजची सध्या माओवाद्यांसोबत चकमक सुरू आहे। 8 ते 10 माओवादी ठार झाल्याचा अंदाज आहे। घनदाट जंगलामध्ये अजूनही ही चकमक सुरू आहे। गडचिरोली जिल्ह्यातली ही घटना, पैदीच्या जंगलामध्ये ही चकमक सुरू आहे। सुरक्षा दलांचं काल रात्रीपासून अभियान सुरू आहे। यामध्ये 8 ते 10 माओवादी ठार झाल्याचा अंदाज आहे। घनदाट जंगलामध्ये C60 कमांडोज आणि माओवाद्यांमध्ये सुरू असलेली चकमक। गडचिरोली जिल्ह्यातली ही घटना, आतापर्यंत 8 ते 10 माओवादी ठार झाल्याचं देखील समजतंय। काल रात्रीपासून पैदीच्या जंगलामध्ये ही चकमक सुरू आहे। आमचे गडचिरोलीचे प्रतिनिधी महेश तिवारी सध्या आपल्या सोबत आहेत फोनलाईन वरती। महेश, कालपासून सुरू असलेली चकमक, आतापर्यंतचे काय अपडेट्स? श्वेता, गडचिरोली जिल्ह्यात सध्या तेंदुपत्ताचा हंगाम सुरू आहे आणि तेंदुपत्ता माओवाद्यांच्या आर्थिक घडामोडीचं मोठं केंद्रबिंदू आहे। त्या हिशोबानं माओवाद्यांची एक बैठक कोटमी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या पैदीच्या जंगलात असल्याची माहिती गडचिरोली पोलिसांना मिळाली होती। त्यावरून DIG संदीप पाटील यांच्या नेतृत्वात SP अंकित गोयल आणि ऍडिशनल SP मनीष कलवानिया यांच्या नेतृत्वात C60 कमांडो पथक या भागात काल रात्रीपासून अभियान राबवत आहेत। आज सकाळच्या सुमारास पैदीच्या जंगलात माओवाद्यांसोबत ही चकमक झाली। C60 कमांडो पथकाने माओवाद्यांना जो प्रत्युत्तर दिला होता त्या चकमकीमध्ये 8 ते 10 माओवादी ठार झाल्याचा अंदाज आहे। सध्या 6 ते 7 मृतदेह सापडलेले आहेत। आणखी त्या ठिकाणी सर्चिंग ऑपरेशन सुरू आहे। एकूणच आपल्याला आणखी काही काळ वाट बघावी लागेल, कारण हा घनदाट जंगल असलेला परिसर आहे, त्यामुळे संपर्क साधणं कठीण आहे। सॅटेलाइट फोनवरून पोलीस मुख्यालयाशी ही घटना कळवण्यात आलेली आहे। हा भाग माओवाद्यांच्या दृष्टीने आपण जर बघितला तर खूप मोठा बालेकल्ला असलेला भाग आहे। विशेषतः कसनसूर दलम जे सगळ्यात जास्त सक्रिय असलेलं कसनसूर दलम आहे, त्यामुळे या चकमकीमध्ये कसनसूर दलमचे हे माओवादी ठार झाल्याची शक्यता आहे। आणि तसं झालं असेल तर माओवाद्यांना खूप मोठा हादरा आहे। गडचिरोली पोलिसांना मिळालेलं या वर्षातलं हे सगळ्यात मोठं यश म्हणावं लागेल आपल्याला। त्यामुळे आता आणखी काही वेळानंतर आपल्याला चित्र स्पष्ट होणार आहे यामध्ये ठार झालेल्यामध्ये काही मोठे माओवाद्यांचे नेते आहेत का, की दलमचे कोणते कॅडर होते, त्यासोबतच कंपनी दलम सोबत होतं का, हे सुद्धा आपल्याला स्पष्ट होणार आहे। मात्र एक तेंदुपत्ता हंगाम, ज्या तेंदुपत्ता हंगामामधून माओवाद्यांना मोठ्या प्रमाणात खंडणीची आर्थिक रक्कम मिळते, त्या हंगामामध्येच पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे C60 कमांडो पथकांनी। श्वेता, अगदी बरोबर आहे महेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी आणि अपडेट घेत राहूच सध्या।